नगर परिषदेच्या सेवेत कर्मचाऱ्यांना स्थायी करण्यासंदर्भातील नगरविकास संचालकांनी दिलेल्या आदेशातील अट रद्द करून न्यायालयीन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी मूल नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचं हत्यार उपसलं असून 5 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. परंतु कुणीही या आंदोलनाची अद्याप दखल घेतलेली नाही. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांनी संप सुरू केल्यानं निवडणुकीची कामे प्रभावित होण्याची शक्यता आहे. संपामुळे नगर परिषदेचे कामकाज ठप्प पडले असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मूल नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना नगर परिषदेच्या स्थायी सेवेत सामावून घेण्यासंदर्भात कामगार व औद्योगिक न्यायालयानं 2008 निर्णय दिला. 1993 त्यापूर्वी नगर परिषदेच्या कामात नियमित सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे 240 दिवसांची सेवा वगळून सर्वांना स्थायी सेवेत सामावून घेण्यात यावं आणि अशा सर्व कर्मचाऱ्यांना शासनाचा सेवाशर्तींनुसार लाभ देण्यात यावा असं न्यायालयाच्या निकालात नमूद आहे. परंतु संचालक मुंबई यांनी 5 वर्षाची सेवानिवृत्तीसाठी ग्राह्य धरावी व इतर लाभासाठी ग्राह्य धरण्यात येऊ नये अशी अट लादल्यानं मूल नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या निर्णयाकरिता नगर विकास राज्यमंत्री यांच्याकडे अपील दाखल केली असून त्यावर अंतिम निर्णय झालेला नसल्यानं नगर परिषद कर्मचाऱ्यांनी दिनांक 1 मार्चपासून मूल नगर परिषदेसमोर बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. 18 अधिक 42 कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करताना संचालकांनी 5 वर्षाची सेवा खंडित केली असल्यामुळे त्याविरोधात नगरविकास मंत्री राज्यमंत्री श्री डॉक्टर रणजित पाटील यांच्याकडे अपील दाखल केलेली होती आणि आज सदर अपील श्री मोगेसाहेब यांच्याकडे असून त्यावर अजूनपर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे नगर परिषद कर्मचाऱ्यांनी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कामबंद आंदोलनासंबंधी नोटीस देऊन दिनांक 1/3/2019 बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. 2008 42 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्याचे आदेश दिले. त्या आदेशामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार आणि नगरविकास सचिव त्यांच्या आदेशानुसार यांना कायम नियमित करण्याचं असं अट टाकलेली होती आणि त्या अटीमध्ये सुद्धा एक अट क्रमांक 2 5 वर्षाची सेवा शिथिल करण्यात यावी ही अट लादलेली आहे. त्यामुळे नगर परिषद कर्मचाऱ्यांचं 5 वर्षाची नुकसान होत आहे आणि पदोन्नतीसुद्धा कालबद्ध पद्धतीसुद्धा त्यामुळे मागे गेलेली आहे. या विरोधात नगर परिषद कर्मचाऱ्यांनी 1/3/2019 बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले.